सावधान. स्कोर. जगह पे पिस्टक स्टेपिंग मार. कर. हाथ कंधे कमरेवर हात. वरी जंप. 1 2 2 2 3 2 4 2 5 2 गिनते. आवाज आवाज. अरे आवाज. जोश आवाज आहे जोश. विश्राम. सावधान. विश्राम. सावधान. एक साथ. ये लाइन एक कदम बायोर चल. एक कदम बायोर. एक साथ. स्कोर. पाय मुड़ेगा. पाय मुड़. बाई तरफ. ये बाई तरफ है. एक साथ. पेन पोजीशन. डिप्स सगळे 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 कोणीच नाही. चला चला. ओ ए बँड पोझिशन. एक. म्हणायचंय. दोन. वर यायचे परत. बारा. 13. 14. 15. 16. 17. होड करायचंय. उभं राहायचं नाही कोणी. होड होड. हात होड करायचे जागेत. स्टॅमिना बढ़ाओ. तारीख नजदीक आ रही है. वर्तिका अपना अब होगा अपना. चला. गर्दीतून वरतीकडे जाण्याचा एकमेव मार्गच म्हणजे गर्दीकडे. अरे फायर अकॅडमी वरतीकडे जाण्याचा मार्ग. हा. चला. होड करायचे. होड फक्त. आणि आता मागचे जे पाय आहेत राईट समोर घ्यायचे आहेत 5 वेळेस. साईडचा पाय समोर. साईडचा तसं नाही. उजवा पाय. उजवा पाय समोर. उजवा पाय समोर. चला आता 5 वेळेस घ्यायचे. 1 2 1 2 मध्ये गिनती करायची. जोरात. रेडी स्टार्ट. गो. 1 2 3 4 5. आता पूर्ण हात जे आहे आपला गुडघा हे हात आहे खुंबा याच्यावरती उभं टाकायचंय. एकच घेतलाय का दोन्ही घ्यायचे. चला बोट करायचंय पूर्ण बॉडी एका रेषेमध्ये. हातावर असे. हात समोर. हात समोर. दोन्ही हात समोर. अरे या हातावर. खाली खाली. हे हात याच्यावरती उभं राहा. हा सर. ए वरे उतला खालून. बॅग वरे उतला. खाली टेकले तुम्ही सगळे. मागून वर उतला थोडा अजून. हे पाय जवळ घे बा. दोन्ही पाय जवळ घे. अरे असं म्हणलं कसं जाऊन बे.